नमस्कार, अणूस किचनमध्ये आपले स्वागत आहे. मिसळचं नाव जरी ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटायला लागतं. मिसळमध्ये सर्वात महत्त्वाचा असतो तो रस्सा. तो जर थोडासा झणझणीत आणि सर्व करताना गरम असेल तर किती पाव खाल्ले जातील याचा अंदाज नसतो. चला तर आज आपण स्पेशल रस्सा बनवू. व्हिडिओवरून कळेलच की मी बनवत असलेला रस्सा हा निश्चितच वेगळा आहे. माझे वडील जनाकाका क्षीरसागर यांनी आम्हाला ही रेसिपी शिकवली आहे. 60च्या दशकात त्यांनी स्थापन केलेले नगर जिल्ह्यातील श्रीरामपूरला असलेले शंकर भुवन आजही या मिसळीसाठी खूप प्रसिद्ध आहे. आपणही घरच्या घरी नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा. मिसळ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. 200 ग्रॅम मोड आलेली मटकी म्हणजे 1 मोठी वाटी, 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, 1 वाटी भाजलेल्या दाण्याचा कूट, 2 ते 3 चमचे लाल तिखट, 2 ते 3 चमचे गरम मसाला, थोडासा गूळ, 1 चमचा हळद, 1 ते 2 आमसूल तुकडा, 6 ते 7 हिरवी मिरची, 7 ते 8 लसूण पाकळी, 8 ते 9 अद्रकचे छोटे तुकडे, 1 वाटी कट केलेला टोमॅटो, 1 वाटी कट केलेला कांदा, 1 वाटी कट केलेले ओले खोबरे, 2 चमचे जिरे आणि अजून माहिती हवी असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये बघा. गॅसवर कुकरमध्ये 1 चमचा तेल घालून त्यात मोहरी, हळद, हिंग मिक्स करून मटकी घालून 1 ग्लास पाणी टाकून कुकरची 1 शिट्टी घेऊया. मटकी खूप उकडून घ्यायची नाही. आता मटकी शिजून झाली आहे. हिंग हळद याचा स्वाद खूप छान येतोय. आता आपण मिसळची दुसरी स्टेप करून घेऊ. खरं तर मिसळीसाठी तेलाचा वापर भरपूर करावा लागतो. गॅसवर गरम कढईत 3 ते 4 चमचे तेल घालून मोहरी घातली की त्यात कांदा, टोमॅटो छान परतून घेऊ. या मिश्रणाला तेल सुटेपर्यंत आपण बाकीचे वाटण तयार करूया. मिक्सरमध्ये मिरची आलं लसूण पेस्ट, तसेच शेंगदाणा कूट पाणी घालून पेस्ट आणि ओले खोबरं जिरे पेस्ट अशा तिन्ही वाटण बारीक करून घेतले आहे. कांदा टोमॅटोला चांगले तेल सुटले आहे, म्हणजे तो छान परतून झाला आहे. यात थोडासा कढीपत्ता आणि आलं लसूण मिरचीचे वाटण मिक्स करून 1 ते 2 मिनटं परतून घेऊ. हिरव्या मिरचीमुळे झणझणीत असा तिखट वास येतोय. आता यात शेंगदाणा वाटण आणि ओले खोबरं वाटण मिक्स करून 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊ. मिसळमध्ये एक लक्षात घ्यायचं, त्याचा मसाला छान शिजवून आणि मिसळ भाजी चांगली उकळून घ्यायची, म्हणजे चव छान येते. आता यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, हळद घालून मिश्रण एकजीव करून यात चवीप्रमाणे मीठ घालून 2 ते 3 मिनटं परतून घेऊ. मस्त कलर आलाय, वास खमंग येतोय. यामध्ये उकडलेली मटकी घालूया आणि 4 ग्लास गरम पाणी टाकून सर्व मिश्रण हलवून घेऊ आणि 10 ते 15 मिनटं शिजवायला ठेवू. मिसळ भाजी चांगली उकळल्यावर यात आमसूल आणि गूळ मिक्स करू. याने मिसळचा स्वाद तिखट गोड आंबट असा येतो.
आता रस्सा तयार झाला आहे. बघूनच पाणी सुटले ना तोंडाला. मिसळ रस्सा पातळच ठेवायचा. आता आपण मिसळीसाठी फरसाण, बारीक कट केलेला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि दही, बारीक शेव हे सर्व वापरून डिशमध्ये मिसळ बनवायची आहे. एका मोठ्या वाटीत 2 चमचे मटकी घालून त्याच्या बाजूने थोडासा रस्सा घालूया. मस्त खमंग वास येतोय. यावर फरसाण, कांदा, टोमॅटो, बारीक शेव, कोथिंबीर आणि त्यावर लिंबू अशी मिसळ खाण्यास सज्ज आहे. याबरोबर तुम्ही एका प्लेटमध्ये मिसळ, पाव, एका वाटीत रस्सा, दही, लिंबू, कांदा, टोमॅटो आणि अजून रस्सा हवा असेल तर एका भांड्यात तर्री घेऊन बसा आणि मस्त मिसळीवर ताव मारा. अशी ही तिखट आंबट गोड मिसळ तुम्ही नक्की करून बघा. आपला अभिप्राय कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा. पुन्हा आपली भेट नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा, खुश रहा.